ऑक्सिजन पर्यटन, नव अभियान, नव मिशन. कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह वर्धापन दिनानिमित्त राबवत असलेली ऑक्सिजन टुरिझम ही अभिनव संकल्पना आहे. प्रत्येक सामान्य माणसाला आपलीशी वाटणारी ही चळवळ आहे. त्यामुळे निश्चितच कोकणच्या पर्यटनाला एक वेगळी दिशा मिळेल असा विश्वास आमदार आशिष शेलार यांनी व्यक्त केलाय. वर्धापन दिनानिमित्त ऑक्सिजन टुरिझम संकल्पनेबाबत कोकण 7 लाईव्हचे मुख्य संपादक सागर चव्हाण यांनी त्यांच्याशी संवाद साधला. पाहूया. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून गेले वर्षभर आपण ही ऑक्सिजन टुरिझम ही संकल्पना देखील राबवणार आहोत. तर या संदर्भात आपली काय अभिप्राय? मला असं वाटतं अतिशय अभिनव, कल्पक आणि नाविन्यपूर्ण असा हा प्रयोग आहे. मी तुम्हा सगळ्यांना आणि तुमच्या टीमला त्याबद्दल अभिनंदन करीन. हा जिल्हा पर्यटन जिल्हा झाला, घोषित झाला, त्यानंतर सरकारी माध्यमातून होणाऱ्या कामांची गती काय याच्यावर मी भाष्य करणार नाही. पण जनसहभागिता असल्याशिवाय अशा पद्धतीची व्यापक कार्य होऊच शकत नाही. आणि त्यामुळे ती जनसहभागिता करण्याचं काम आपल्या माध्यमातून अशा अभिनव कल्पनेतून होत आहे. मी त्याचं स्वागत करतो आणि मला असं वाटतं ही संकल्पना सामान्य कोकणवासियाची स्वतःची आहे, इथपर्यंत ती पोहोचेल अशा शुभेच्छा सुद्धा देतो. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.